आई पहिला पाणी लावूया कारण अजिबात घरात पाणी नव्हतं. आज डायरेक्ट जेवण, नाश्ताना स्किप केलेला आहे. बाबा कसा आहे काय माहिती, पिकला आहे का कच्चा आहे. तुम्हाला ना एक मी गोष्ट दाखवत्या. हा बघा, हा पुढचा देठ असतो ना, असं तोडायचा. सकाळ झाली. तिकडे खोलला का नळ? मग हा खोलते मी. फोन घेतलास? तर आज सकाळी सकाळी पाणी भरायचं आहे. तर कॉक चालू करते पहिला पाण्याचे. 6:30 वाजलेच सकाळचे. म्हणून पाणी बघ येते, कोणतं चालू केलं वाटतं. हे बघ, अरे देवा, हे बघा. बरं झालं मी आपली पाईप हे करायला जात होती. हा पाईप जरा ना फिरून घेते पाण्याचा, झाडांना पण पाणी घालून होईल. आणि मग पटापट पाणी भरून घेते. चला, आजची सकाळ पाण्यासोबत. पाणी भरता भरता भरपूर वाजले आज मैत्रिणींनो. आता जवळजवळ 8 वाजायला आले. अजून आमचं सगळं बाकी आहे. पाणी म्हणजे अर्ध झालं भरून, थोडंसं बाकी आहे. बहुतेक झाडांना पाणी ना मी घालून घेतलं जितकं शक्य होईल तितकं. खूप धावपळ झाली कारण एकटी असल्यामुळे जरा त्रास होतो. आता कुणाल कसा मोटरच्या इथे आहे ना, अजून तो अजून आला नाही आहे. कारण परत मग धावायला लागतं, मग पाईप निघाला तर. हा पट्टा बाकी आहे, ते म्हटलं संध्याकाळी घालेन. आता म्हटलं बरीच धावपळ झाली, नंतर बघूया. अजून झाडू पण नाही काढले, घरामध्ये सगळं बाकी आहे करायचं. हे बघा, पाण्याचा आवाज घ्या. वरची टाकी आता फक्त भरायची बाकी आहे. काही नाही झालेलं आहे, भांडी बिंडी सगळं. गॅस पण नाही पेटवला मी. हे बघा, अंथरूण पण काढायचं आहे. मगाशी कुणालने अर्धं अंथरूण काढलं आणि तो बोला आई पहिला पाणी लावूया कारण अजिबात घरात पाणी नव्हतं. ही पण अर्धी झाडं ना पाणी टाकून घेतलेलं, अर्धी बाकी आहेत. तेवढं नंतरला आरामात करीन. सगळं पडला आहे पसारा. टायमिंग दाखवतो तुम्हाला. हे बघा, घड्याळ पुढे आहे ना आमचा. 8ला 5 मिनटं बाकी आहेत. आता होईल. सगळ्यात अगोदर पहिला चहा ठेवते. आणि ऊन बघा, हे असं ना ऊन, सकाळचं ऊन असं डायरेक्ट किचनमध्ये, हा सगळ्यात प्लस पॉईंट आहे. त्याच्यामुळे घरामध्ये लाईट लावायची गरज होत नाही दिवसभर. भरपूर सूर्यप्रकाश. कुणाला घे ना थोडंसं गरम करून. किती गार आहे बघा. फ्रीजमधलं दूध काढलं आहे, त्याला म्हटलं काय थंड होईल. चला अगोदर चहा पिऊन देते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. मी आता चालले भाजी काढायला. आज डायरेक्ट जेवण, नाश्ताना स्किप केलेला आहे कारण उशीर झाला चहा पेईपर्यंत. म्हणजे कुणाला कसं चहा नाही पित, तो दूध पितो. मग त्याला पण लेट झालं ना, त्याच्यामुळे तो मला म्हणाला की आई आता नाश्ता वगैरे काय बनवू नको, परत मग जेवायला होणार नाही कारण त्याचा ट्युशनच चालू आहे ना. 12:30पर्यंत तो जेवायला बसेल. तर त्याला म्हणाली कलिंगड आपण कापूया. 2 दिवसापूर्वी काढला होता ना, तो काय अजून कापला नाही आहे. तो म्हटलं तो थोडासा खा
तोपर्यंत म्हटलं माझं जेवण मी करून घेते. आणि इथे आपली पापडीची भाजी तयार झाली ना, काल संध्याकाळी मी बघून गेली होती. म्हटलं ती काढते, तीच आता भाजी करते. पटापट आधी ना जेवण करून घेते. कुणाला गेला आहे आंघोळीला, तो आला की मग कलिंगड कापून देते त्याला. मग भाजी आहे आहे बऱ्यापैकी आहे, आपल्या दोघांना होईल. दाखवू का तुम्हाला? दाखवते. ही बघा पापडी, ह्यात बटाटा वगैरे टाकून छान होईल. आज मंगळवार आहे ना, त्याच्यामुळे नॉनव्हेज नको. काढून घेते मी जरा. टोमॅटो ना सध्या कच्चे आहेत, आपल्याकडे पिकलेले नाही आहेत. आणि आता माझ्याकडे टोमॅटोसुद्धा नाही आहे घरात. आली तो बघा बोलतो कलिंगड कापायचं आहे ना. शेंग चुकले, ही नंतरला काढूया. आली बेटा. बस झाले 2. आता आजचा दिवस जाईल. इतकी पापडी निघाली. ही आज काढलेली आहे आणि ही मला वाटतं 2-3 दिवसापूर्वी काढलेली. फ्रीजमध्ये होती ती, आता साईडला केली काढून. बस झाली आपल्याला भाजीला. पिकला आहे कलिंगड. कुणाल कलिंगड कापायच्या तयारीमध्ये. खाली ताट घे कुणाल, ताट घे. हां ताट घे. ते रस सांडेल ना म्हणून. चला जरा कलिंगड कापून घेऊया. घरात म्हटलं टॅमॅटो नाही आहेत पण कच्चे आहेत. आणशील का येतं ना, ह्या ताटामध्ये घे कलिंगड. आता सगळा रस पडेल ना बाहेर. मी कापू का कापशील? कापतो. असं नको. हां धार आहे सुरीला. बाबा कसा आहे काय माहिती, पिकला आहे का कच्चा आहे? 2 दिवस आहे. अरे वा. ऑर्गॅनिक कलिंगड आहे हा, माहिती आहे. अरे वा मस्त मस्त. आता गोड असायला पाहिजे. एक खाप काढून बघ. बाबाला पण ठेवूया. बाबाचा सकाळी फोन आला होता, कलिंगड कापला की नाही, कापा आणि खा, माझी वाट बघत राहू नका, असं बाबाने निरोप दिलाय. हा मस्त. जरा खाऊन बघ, एक तुकडा गोड आहे का बघ जरा. हात सांभाळ. असं मजा वाटते ना कुणाला. गोड आहे, बघू दे एक तुकडा. कुणाला आमच्या कुठल्या गोष्टीला कधी वाईट नाही बोलत, जे असेल ते हा बोलतो चांगलं आहे. मी खाऊन बघते. त्याच्यामुळे त्याचा रिव्ह्यू नको हो आपल्याला. मस्त आहे, गोड आहे. एका प्लेटमध्ये काप, तुकडे कर, त्यात मीठ वगैरे टाक. तुला किती लागेल तेवढं घे, मला नको आता काय. आणि तो अर्धा तो बाजू ठेव फ्रीजमध्ये बाबासाठी. मस्त आहे बघा. ऐकलंस का? आवडतं तुला बिया? मी पण खाते. कलिंगडाच्या बिया छान लागतात ना. मी एक पण बी टाकत नाही. हां मला भरपूर आवडतात बिया. मला वाटतं टाकतोच तू काय म्हणून. तर मी जेवण करून घेते फटाफट. तर जेवणाची सुरुवात झालेली आहे. कुकर वगैरे लावून झाला. इथे मी टाकले डाळ फोडणीला, मसूरची डाळ. थोडीशी अजून घट्ट करायचे. इथे आपली पापडीची भाजी. ही बघा, कांदा, टोमॅटो, लसूण, राई, जिरं टाकले. तिखट मसाला, हळद. आता व्यवस्थित जरा तेल सुटेपर्यंत परतून घेणार आणि मग ही आपली भाजी टाकायची पापडीची. थोडंसं ओलं खोबरं. ही मस्त भाजी तयार होते. पाणी नाही टाकायचं आपण. पाणी टाकून शिजवलं नका चव जाते. त्याच्यामुळे जितकं शक्य होईल तितकं वाफेवरती शिजवायची ही भाजी. खूप छान लागते चवीला. चला आता पटापट करून घेते. आले जेवण बघा करून झालं. कपडे धुवायचेत पण हे प्रचंड ऊन बघून जरा थांबले मी. तुम्हाला ना एक मी गोष्ट दाखवते. कालपासनं माझ्या मनात आहे, आता माझ्या लक्षात आलं, म्हणजे तुम्हाला दाखवते. पहिला मी हे आपलं अळूचं
रोप आहे ना, हे बघा, हे कसं, हे बघा त्याला फुलासारखं आलेलं आहे. आता हे काय मला पण माहीत नाही. इथे जरा पाणी टाकायला हवं. आज पाणी इकडे टाकायचं बाकी आहे अजून. हे बघा कसं झालं ते आतमध्ये असं. हे सगळं पहिल्यांदाच बघितलं ना, त्याच्यामुळे मला पण ते नवल वाटलं. काल संध्याकाळी बघितलं ना मी तेव्हा. बघू आता कोणाला विचारायचं म्हटलं, तुम्हाला दाखवते. पिवळा रंग आहे, लाईट पिवळा रंग, आणि आतमध्ये बघा असं दांडीसारखं. मला सांगा तुम्ही कमेंट करून, तुम्हाला माहीत असेल तर. तर आता सगळ्यात आधी दारं खिडक्या बंद करतो. मेसेज आला, मेसेज. फोन चालू केला ना का मेसेज चालू होतो. तर कुणाल की नाही गेला जेवून. आज लवकर गेला तो. मला वाटतं काहीतरी 12:30च्या दरम्यान तो निघाला घरातून. आणि मी आता माझं सगळं घरातलं आवरून घेतलं. जेवली मी, किचन वगैरे आवरलं. आता जरा हे बघा दारं खिडक्या सगळं बंद केले. आता मी किचनमध्ये बसणार. एडिटिंग करायचं माझं बाकी आहे. ते बघा मागे सगळं आवरून झालेलं आहे. कपडे धुवायचे माझे बाकी आहेत. मगाशी तुम्हाला दाखवलं ना 11च्या दरम्यान भरपूर ऊन आहे, त्याच्यामुळे जरा थांबले. म्हटलं 4च्या दरम्यान करायला घेईन मी. हे बघा हे विस्तारले काहीतरी. आणि लादी पुसायची बाकी आहे. म्हणजे कपडे आणि लादी नंतरला होऊन जाईल 4च्या दरम्यान. उन्हामध्ये अगदी नकोसं वाटतं. मग डोकं एक तर आधीच माझं दुखतं आहे कालपासनं. मला वाटतं त्यादिवशी मी ना 2 दिवसापूर्वी उन्हामध्ये बसूनच काम केलं होतं ना, त्याच्यामुळेच मला वाटतं हा त्रास होत असेल. आता बरं आहे. तर चला जरा आता एडिटिंग करून घेते. नंतरला मग संध्याकाळ झाली का परत घरातलं म्हणजे आवरलं ना का बाहेरचं आपलं थोडंसं गार्डनचं काम आहे ते करायचं आहे. थोडंसंच बाकी आहे, मग ते झालं कंप्लीट. मग अळी करायचं. काल मला कुणालनी पण थोडीशी मदत केली होती. काल संध्याकाळी मी करत होते ना त्यावेळेस. तर कुणाल आता येईल 6च्या दरम्यान. बघू आता किती वाजता येतो तो. आज तर मार्केट आहे ना, बाजार होता म्हणून तो आज लवकर गेला. 2-4 वस्तू आपल्याला घ्यायच्या पण होत्या त्याच्यामुळे. तर चला आता थोड्या वेळाने तुम्हाला भेटते मी. ऐक देवा, हा लवकर आलास. मी आता चालले होते बाहेर. जा बस जा, पाणी बिनी पी. किती वाजले? माझं काम बघते, मला कामामध्ये मला हेच नाही, लक्षात नाही माझं. आणि फोन आला ना, फोनवरती जरा बोलत होती. त्या काकीचा फोन आला होता. मी आली, तुझं पाणी वगैरे पिया. हे बघा हे जरा आता घेतलं आहे. झाडांना जरा पाणी घालायचं, हे इकडचं बाकी आहे. आणि जरा थोड्याशा अळ्या करते झाडांना. राहिलं तेवढं पूर्ण करून घेते. जरा फोनवरती गप्पा मारत होती, बरं वाटतं. जरा काम सगळं घरातलं करून घेतलं. आज म्हटलं तुमच्याशी शेअर करते थोडंसं, म्हणून अजून इकडे उचलायचं बाकी आहे. हे बघा सगळं वाऱ्याने उडालं आहे. ते म्हटलं राहू दे, नंतरला करते. आधी पहिला अळीचं काम होऊ दे. चला कुणाला आला वेळ ते बरं झालं. आणला असेल बाजार त्याने. तुम्हाला मी दाखवेन. बाजार म्हणजे 1-2 वस्तू त्याला म्हणाले होते घेऊन ये. मंगळवार आहे ना आज. ही बघा आज मला ना असं व्यवस्थित पाणी वगैरे घालायला मिळालं. अजिबात घाई नाही झाली पाणी घालताना. हे जरा वांग्यांची रोपं ना व्यवस्थित करून घेते, म्हणजे पाणी आपलं वेस्ट नाही होणार. तर ते बघा समोर करून झालं माझं. आणि ही जी आपली कलिंगडची वेल आहे, तिला बघा छोटी छोटी कलिंगड लागलेली दिसत आहेत मला. आत्ताच माझं लक्ष गेलं. वा वा, 2-4 ठिकाणी आलेली आहेत.
असं बघून ना आनंद वाटला एकदम. चला बरं आहे. जरा ना ह्याच्या देठ आहे ना हा जरा तोडायचा. हा बघा, हा पुढचा देठ असतो ना असं तोडायचा. मग ती जी वाढ आहे ना पटापट होते आणि अजून फांद्या वगैरे भरपूर फुटतात. थोडा थोडा खोडून टाकते, चांगली पसरेल. मग ती तिकडची बघा आपली वेल आहे ना कलिंगडची, आता धरलेले आहेत ना कलिंगड, त्याचे देठ ना पुढचे तोडले होते, त्याच्यामुळे व्यवस्थित ती पसरली सगळीकडे भरपूर. जरासा भाग फक्त तोडायचा. हा बघा इथे पण दिसतंय. चला होऊ दे. हे व्हायला अजून बराच वेळ जाईल. वेळ म्हणजे मला वाटतं 2 महिने जातील. चला बाबा झालं इकडचं काम. आता जरा मी पाणी घालून घेते. थोडीशी झाडं ना माझी बाकी आहेत पाणी घालायची. बघा ते पुढच्या साईडची आपली आणि ही आंब्याची आहेत ना ती. बस तेवढंच बाकी आहे. मग झालं सगळं. कुणाला पण आलं आहे, कुणाला जरा बघते नाश्ता काय द्यायला हवं. पोर माझा भुकेला असेल. आता 5 मिनटाचं काम आहे पाणी घालायचं, होऊन जाईल पटकन. तो आता हातपाय धुतोय, मला वाटतं बाथरूममध्ये गेला वाटतं. तर कुणालने आणलेला बाजार मी तुम्हाला दाखवत्या. ही बघा कोथिंबीर घेऊन आलाय तो, आणि ह्याच्यात आहे टोमॅटो. आपल्याकडे टोमॅटो की नाही कच्चे आहेत ना, त्याच्यामुळे त्याला म्हणाले घेऊन ये रे. आणि एकदम पिकलेले घेऊन आलाय, लाल लाल भडक. हे बघा कुणाल, हे लाल लाल भडक. आणि काय सफरचंद पण आणलेस ना, तेव्हा त्याने आता ॲपल खाल्ला. आणि दुसरं काय हवं का खायला? हां पी, मग कॉफी पीचं. आणि मी इथे घेतलेलं आहे हा चहा प्यायला, कारण मला पण भरपूर भूक लागले. तर हे टोस्ट घेतलेत आणि आपला हा कोरा चहा माझा आवडता. हे जरा खाते पहिला, आधी चहा पिते आणि मग ते टोस्ट खाते त्याच्यावर. चहासोबत मस्त लागतं का टोस्ट. आणि मला कोथिंबीर साफ करायची. आणि आता हे बघा गॅसवरती ठेवलं मी दूध गरम करत. आता पुन्हा रात्रीच्या जेवणाची तयारी. अजून माझी भांडी लावायची बाकी आहेत. कुणालने आता कोथिंबीर वगैरे आणली ना, ती सगळं साफ करून ठेवली. म्हणजे कामाची यादी काय संपत नाही, ते सतत काय नाही काय चालू असतं. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. खूप थकल्यासारखं झालं आहे मला. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.